काल तुमचं स्टेटस जे ठेवलेलं होतं ते अनेक ठिकाणी चर्चेचा विषय बनलेला. सिंधुदुर्ग जिल्ह्यात भाजपमधून तुम्ही अनेक पदं भाजपची घेतलेली आहेत, अनेक पदांवर काम केलं आहे. असं असताना सुद्धा कणकवलीमध्ये भाजपमधून ही मोठी बंडखोरी झाल्याचं पाहायला मिळालं. तुमच्या स्टेटसमुळे भाजपमध्ये पहिल्या बंडखोरीचा नारळ कणकवलीतून फुटला आहे. काय त्याबद्दल? नाही फुटला म्हणजे तेच सांगतो, वरिष्ठांनी मला फोडायला लावला. माझी इच्छा नव्हती नारळ फोडायचा. राणेसाहेबांच्या कोर्टामध्ये चेंडू जाणार होता, पण तो चेंडू कोर्टात गेलाच नाही. मध्येच कॅच घेतली आणि मी बोल्ड झालो. कोणी कॅच घेतली, कुठं अडकला नेमका चेंडू? तर कळेल आपल्याला. आज आपण फॉर्म कुठून भरलाय उमेदवारीवर? आता मी फोंड्यामधून भरला आहे आणि हरकुळमधून. तुमची उमेदवारी डावलला म्हणजे नेमकं कोण आहे? कोणी डावलली उमेदवारी? पक्षश्रेष्ठी म्हणजे जे नेमकं कोण? परीक्ष वरिष्ठ असतात ते, आता ते मी कसं सांगू कोण आहेत ते. साहेब अगदी उघडपणे विचारतो, आपण स्टेटस ठेवलं होतं व्हॉट्सअपवरती की नितेश राणेंना राम राम आणि गोट्या सावंतांना सलाम. राणेंचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तुम्ही राणे समर्थक म्हणून आजवर काम केलेलं आहे आणि अशा वेळी तुम्ही थेट नितेश राणेंवरती बोट दाखवलाय, अंगनिर्देश केला होता. काय कारण? तो मला प्रश्न विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांनाच विचारलं तर बरं होईल. तुम्हाला ते सविस्तर Status तुम्ही ठेवलं होतं ना, त्यापेक्षा म्हणून तुम्हाला विचारतो. स्टेटस ठेवलं, त्यांना विचारण्यासाठी ठेवलं मी स्टेटस. ते तुम्ही त्यांना विचारा, ते तुम्हाला समर्पक उत्तर देतील. पक्षावर नाराज नाही, पक्षावर नाराज नाही. पक्षावर कशाला नाराज आहे? मला ज्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला उमेदवारी मिळणार आणि ती मिळाली नाही, त्यांच्यावरती नाराज. आता फोंडाघाट जिल्हा परिषद मतदारसंघातून तुम्ही निवडणूक लढवताय, वगैरे आपली कायम ठेवणार आहात की तसं काय? कारण राजन चिके यांनी सुद्धा आपला अपक्ष उमेदवारांचा दाखल केलाय. तुम्ही माजी तालुकाध्यक्ष, तेही माजी तालुकाध्यक्ष भाजपाचे. आम्ही दोघे एकत्र बसू, आम्ही ठरवू, वाटेल ज्याला योग्य असेल तो एक कोणतरी उमेदवार राहणार. हो, राजन चिके किंवा संतोष पांडे हो, हे दोन्ही. दोघांपैकी खरं आम्हाला दोघांनाही शब्द दिलेला होता आणि दोघांनाही बाहेरचा दरवाजा दाखवलेला आहे. त्यामुळे कुठेतरी काहीतरी आम्हालाही दाखवावं लागेल ना. हरकुळमध्ये पण तुम्ही उमेदवारी लढवणार की माघार घेणार? बघू, ती वेळ ठरवेल. हो, कासारड्यामधून मला इच्छुक केलं गेलं होतं जाणून बुजून. तो माझा मतदारसंघ नाही, त्या ठिकाणी माझा गाव नाही, माझा गाव फोंड्यामध्ये मोडतो. तरी पण मला सांगितलं होतं की बाबा तुम्ही तिथे इच्छुक आहात, तुम्हाला आपण तिकीट देऊन तिथून निवडून आणू. कोणी इच्छुक केलं होतं तुम्हाला? तुमचे प्रमुख, तुम्ही पक्षश्रेष्ठी म्हणताय, प्रमुख म्हणताय, हो. नाव का घेत नाही? जे प्रमुख ठरवतात तेच. काल या एकूणच घडामोडींच्या पार्श्वभूमीवर तुम्ही गोट्या सावंतांची पण काल भेट घेतल्याची माहिती आहे. त्यांच्याशी काय चर्चा आहे? नाही, काय चर्चा नाही झाली, पण गोट्या सावंत हे कार्यकर्ते आम्ही एकत्र काम केलं आहे. काल मला त्यांची आठवण आली. तुमचं दुसरी लाईन होती त्याच्यामध्ये की गोट्या सावंतांना सलाम. सलाम. ह्या लाईनचा अर्थ काय मग? तेच म्हणतो, गोट्या सावंतांची मला आठवण आली, कारण आम्ही एकत्र काम केलेलं होतं. ती भेट ज्यावेळी मला डावललं गेलं त्यावेळी मला गोट्या सावंतांची आठवण आली. का नेमकं काय कारण? ते तर आली आठवण. आता काय ते कारण काय असू शकतं? इतके दिवस नाही आले, आजच आले का? आले. यापुढे आपण कसं म्हणजे भाजपामध्ये असणार आहात की पक्ष सोडणार? नाही, मी भाजपमध्येच आहे. कुणी सांगितलं मी बाहेर गेलो म्हणून? मग भाजपमध्ये बंडखोरी केल्याच्या कारणावरून कारवाई होईल, वरिष्ठांवर चर्चा होईल. चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की बाबा तुम्हाला भरता येणार नाही, आम्ही राजीनामे देऊ. पर्याय आहे ना आपल्याकडे. त्यांनी सांगितलं बाबा तुम्ही पक्षाचे राजीनामे देऊ आणि स्वबळावर लढू.